उन्हाळी रेसिपी किंवा वाळवणाचे पदार्थ या सिरीजमध्ये यावर्षी मी तुम्हाला आईने बनवलेले भरपूर सारे वाळवणाचे पदार्थ दाखवले। उन्हाळा संपत आला की सगळ्यात शेवटी जी रेसिपी बनवली जाते किंवा सगळ्यात शेवटी जो पदार्थ बनवला जातो ते म्हणजे कैरीचं लोणचं। आज मी तुम्हाला कैरीच्या लोणच्याची रेसिपी दाखवणार आहे। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे कैरीचं लोणचं। कैरीच्या लोणच्यासाठी जे साहित्य आणि प्रमाण वापरलेलं आहे ते मी तुम्हाला या क्लिपमध्ये दिलेलं आहे। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल, तुम्ही चेक करू शकता। पावसाळ्याची चाहूल लागली किंवा जून महिन्याची सुरुवात झाली की आपल्याकडे घरोघरी कैरीचं लोणचं बनवलं जातं। याचं कारण म्हणजे जून महिन्यापर्यंत कैऱ्यांच्या कोई पूर्णपणे बांधल्या गेलेल्या असतात, म्हणजेच पक्व झालेल्या असतात आणि अशाच कैऱ्यांचं लोणचं जास्त दिवस टिकतं। त्यामुळे उन्हाळी पदार्थांमध्ये किंवा वाळवणाच्या पदार्थांमध्ये लोणचं हे सगळ्यात शेवटी बनवलं जातं। तर आज आपण 30 कैऱ्या वापरून लोणचं बनवणार आहोत। या घरच्याच एकदम ताज्या कैऱ्या आहेत आणि लोणच्याच्याच कैऱ्या आहेत। तर सुरुवातीला आपल्याला या कैऱ्या 1 तासासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहे। नंतर स्वच्छ धुवून कपड्याने पुसून मग पुढची कृती करायची आहे। कैऱ्या पुसून झाल्यानंतर या कैऱ्यांचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा फोडी तयार करून घ्यायच्या आहे। तुम्हाला किती मोठ्या आकाराच्या किंवा किती छोट्या आकाराच्या फोडी आवडतात लोणच्यासाठी, तशा पद्धतीने या कैऱ्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत। विळीने किंवा सुरीने आपण या कैऱ्यांचे तुकडे करून घेऊ शकत नाही, कारण कैरीच्या ज्या कोई आहेत त्या आत्तापर्यंत परिपक्व झालेल्या असतात आणि सुरीने आपण त्या कापू शकत नाही। लोणचं बनवताना आपल्याला कोईचा सुद्धा भाग वापरायचा असतो, त्यामुळे अडकित्त्याच्याच मदतीने या कैरीच्या फोडी केल्या जातात। कैरीच्या कोईमधला जो आतला भाग असतो तो आपल्याला वापरायचा नाही, त्यामुळे जसजशा कैरीच्या फोडी तयार होत जातील तसतसा कैरीच्या कोईमधला आतला जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि कैरीचे तुकडे आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत। लोणचं बनवताना भरपूर प्रकारची काळजी घ्यावी लागते, तरच लोणचं जास्त दिवस टिकतं। त्यामुळे कैरीचे तुकडे केल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ कपड्याने आपल्याला या सर्व फोडी पुसून घ्यायच्या आहेत। कैरीच्या सर्व फोडी आपण स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत। इथे रेडीमेड लोणच्याचा मसाला आणलेला आहे। यामध्ये काही पावडर स्वरूपाचे मसाले आहेत तर काही खडे मसाले आहेत। यातले जे खडे मसाले आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे। फक्त लवंग आहे ते आपल्याला बारीक करायचं नाही। तर सुरुवातीला आहे अर्धा किलो मोहरीची डाळ, बडीशेप वापरलेली आहे 100 ग्रॅम, लवंग 100 ग्रॅम, वेलदोडे 50 ग्रॅम, मिरे 100 ग्रॅम, दालचिनी 100 ग्रॅम, हळद पावडर 50 ग्रॅम, काश्मीरी मिरची पावडर 250 ग्रॅम, खडा हिंग 100 ग्रॅम, लसूण चवीनुसार, म्हणजे तुम्हाला जर लसूण जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त लसूण पाकळ्या यामध्ये वापरू शकता। अख्खी लाल मिरची जी आपण वापरणार आहोत ती पूर्णपणे ऑप्शनल आहे। गूळ टाकायचा आहे, यामुळे आंबट गोड स्वरूपाचं लोणचं लागतं आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा गुळाचा वापर होतो। मेथी दाण्यांची पावडर 100 ग्रॅम, 1 किलो तेल आपण वापरणार आहोत आणि मीठ चवीनुसार वापरणार आहोत। तर मीठ आणि गूळ लोणचं टिकवण्याचं काम करतं, त्याचबरोबर तेलसुद्धा। तर यातले जे काही खडे मसाले होते त्याची आईने मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेली आहे। फक्त लवंग जे आहेत ते अख्खे टाकणार आहोत। ही काश्मीरी लाल मिरचीची पावडर आहे, 250 ग्रॅम ही पावडर आहे। मोहरीची डाळ आपण अर्धा किलो वापरलेली आहे। आपण जर रेडीमेड मोहरीची डाळ घेतली तर तिची वरची साल आहे ती काढून टाकलेली असते, त्यामुळे लोणचं दिसायलाही चांगलं दिसतं। दुसऱ्या साईडला गूळ फोडून घेतलेला आहे। त्याचबरोबर हे 1 किलो तेल तापवून थंड केलेलं आहे।
यामध्ये चवीनुसार मीठ, काही लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे। तेल गरम नाही टाकायचं, सुरुवातीला ते गॅसवर एकदम कडकडीत तापवायचं। त्यामध्ये अख्ख्या सुक्या लाल मिरच्या टाकायच्या, साधारणतः 15 ते 20 अख्ख्या सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत। आणि हे तेल बोट बुडेल एवढं थंड झालं की मग या मसाल्यांमध्ये ओतायचं। त्याचबरोबर इथे हळद टाकलेली आहे 50 ग्रॅम। हळद पावडर घरच्या घरी बनवलेली आहे। याची रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। तर तापवून थंड केलेलं जे तेल आहे ते आपण यामध्ये ओतलेलं आहे। आता हे सर्व मसाले आहे किंवा बाकीचे जे पदार्थ आहेत ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये। इथे आपला लोणच्याचा खार तयार होतोय। रंग किती सुंदर दिसतोय या सर्व मसाल्यांचा, तुम्ही बघू शकता। तुमच्याकडे लोणचं कसं बनवलं जातं की तुम्ही रेडीमेड घेता लोणचं, मला कमेंटद्वारे नक्की सांगा। पण घरी बनवलेल्या लोणच्याची चव ही विकतच्या लोणच्यापेक्षा कितीतरी पट चांगलीच असते, त्यामुळे मला घरी बनवलेलंच लोणचं आवडतं। विकतच्या लोणच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं प्रमाण किंवा केमिकलचं प्रमाणसुद्धा जास्त असतं। यामध्ये आपल्याला आता स्वच्छ पुसून घेतलेल्या कैरीच्या फोडी टाकायच्या आहेत। बऱ्याच ठिकाणी कैरीचं लोणचं बनवलं जाताना कैरीच्या फोडी सुकवून मग लोणचं बनवलं जातं, तेही लोणचं अगदी मस्त लागतं। पण इथे आपण कैरीच्या फोडी सुकवलेल्या नाहीत, डायरेक्ट ताज्या वापरलेल्या आहेत। आता या कैरीच्या फोडींना पूर्णपणे खार लागला पाहिजे अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यानंतर 3 दिवस हे कैरीचं लोणचं मोठ्या भांड्यात ठेवलं आणि 3 दिवसानंतर एका बरणीमध्ये आपल्याला ते भरून ठेवायचं आहे। तुम्ही लगेचच बरणीमध्ये भरून ठेवलं तरी काही हरकत नाही। 8 ते 10 दिवसानंतर लोणचं व्यवस्थित राबतं आणि खाण्यायोग्य होतं। लगेच खाल्लं तर मोहरीच्या डाळीमुळे लोणचं कडू लागू शकतं। साधारणतः 8 ते 10 दिवसानंतर मोहरीची डाळ व्यवस्थित राबली जाते आणि लोणचं खाण्यायोग्य होतं। लोणच्याची बरणी ठेवताना ती हवेशीर आणि कोरड्या जागेवर ठेवा, जिथे कुठेही पाण्याचा संपर्क येणार नाही अशा ठिकाणीच लोणच्याची बरणी ठेवा, जेणेकरून लोणचं खराब होत नाही किंवा खराब वास लोणच्याला येत नाही। लोणच्याची बरणी ठेवताना शक्यतो लोणच्याच्या बरणीला जास्त टाईट असं झाकण लावू नका। शक्य असल्यास लोणच्याच्या बरणीचं जे तोंड आहे ते सुती कपड्याने बांधून मग हवेशीर ठिकाणी तुम्ही लोणच्याची बरणी ठेवू शकता। या थोड्याफार टिप्स वापरून जर तुम्ही लोणचं बनवलं आणि ते साठवलं तर ते नक्कीच जास्त दिवस टिकेल। आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल किंवा उपयोगी वाटली असेल। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमचे अनुभव कमेंटद्वारे नक्की शेअर करा। त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा। आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओत। धन्यवाद।